ब्रह्मा विष्णू महेशाचं रूप साक्षात गुरुमध्ये आहे. इतकंच नव्हे तर माता आणि पित्यानंतर आपल्या आयुष्यात सर्वात महत्त्वाचं स्थान असतं ते आपल्या गुरुचं. हल्लीच्या बदलत्या जमान्यात मात्र गुरु आणि शिष्य या नात्याला तितकंसं महत्त्व राहिलं नाही. अनेक बातम्या आपण वाचतो, अनेक घटना पाहतो, त्यामुळे मन उदास होतं. हे पवित्र नातं जपण्यासाठी आणि त्यातूनच आपल्या जीवनाला नवा आकार देण्यासाठी, नवी उभारी देण्यासाठी हवी असते ती श्रद्धा आणि नात्यावरचा अतूट विश्वास. हीच श्रद्धा आणि हाच विश्वास आपल्या संपूर्ण जीवनात मिळवला तो श्री भालचंद्र महाराज शाळा कणकवली क्रमांक 3च्या शिक्षिका अश्विनी हेमंत परुळेकर यांनी. अत्यंत साधं आणि मनमिळावू व्यक्तिमत्व, शाळेला आपलं घर मानणाऱ्या आणि त्यातील प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या मुलाप्रमाणे माया देणाऱ्या अशा या सर्वांच्या लाडक्या शिक्षिका. परुळेकर मॅडम आम्हाला एकदम नीट स्वतःच्या मुलाप्रमाणे शिकवतात. समूहगीत, समूह नृत्यांमध्ये मान कशी हलवायची, कसे हावभाव करायचे हे शिकवतात. असे त्यांचं ते खूप आपल्याला चांगले मार्गदर्शन करतात. मला खूप दुःख होते, असं वाटते की ते रिटायर कधीच होता कामा नये. ते आम्हाला सतत 12वीपर्यंत शिकवायला पाहिजे. मॅडम आम्हाला चांगलं शिकवायचं, ते आम्हाला माया करायची आमच्यावरती. की माझ्या दोन्ही मुलीसुद्धा या मॅडमकडे माझ्या दोन्ही मुली शिकल्या आहेत आणि एकदम चांगल्या वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा किंवा अजून चांगलं म्हणाल तर परीक्षामध्ये असो, कुठचाही हे असू दे, त्याच्यामध्ये त्यांचा खूप चांगला वाटा आहे आणि म्हणजे आईप्रमाणे ते सांभाळत आहेत. कारण परुळेकर मॅडमांनी मुलांना चांगलंच घडवलं आहे आणि त्या चांगल्या घडतात. अशाच शिक्षिका प्रत्येक शाळेत मिळू दे असं मला वाटतं आहे. कारण मॅडमकडून शिकण्यासारखं भरपूर काही आहे. त्यातले गुण, त्यांचे सगळेच गुण चांगले आहेत. आम्ही कुठच्याही स्पर्धेला गेलो तर ते आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतात व शुभेच्छा देतात. त्यांचा आशीर्वाद आम्हाला लाख मोलाचा वाटतो. आमचे मॅडम खूप लाडके आहेत. आम्हाला त्यांनी स्वतःच्या डब्यातली चपाती भाजी खायला दिली. आम्ही जर डबा आणला नसला तर त्यांची तब्येत बरी नसली तरी ते शाळेत देत असत. आम्ही मुले त्यांच्या डोळ्यासमोर दिसलो की त्यांचं आजारपण गायब असेल. माझ्या आईची गेली 33 ते 36 वर्षाची जी काही सर्व्हिस आहे त्यामध्ये मी सुद्धा तिचा विद्यार्थी होतो. म्हणजे माझी पहिली गुरु तीच आणि माझ्या पहिली दुसरीची पण गुरु तीच होती. तर त्यामध्ये आम्ही कधी शाळेत गेल्यावर तिला आई असं म्हणायचोच नाही, बाई असंच म्हणायचो आणि आम्हाला पण तीच ट्रीटमेंट मिळायची जी बाकीच्या मुलांना मिळायची. कधीच आम्हाला असा सॉफ्ट कॉर्नर नव्हता की ही मॅडमांची मुलं आहेत. शाळेत सगळ्यात आधी म्हणजे जी त्यांची सही असते 10ची, त्यावेळेला माझी आई कधी शाळेत गेली असं मी बघितलंच नाही. कायम ती 9:30 नाहीतर 9 वाजता जाऊन शाळा उघडणं, शाळेची सगळी तयारी करणं, कोण पालक आले असले तर त्यांना बसवून घेणं सगळ्याला, आणि सगळ्यात शेवटी जी तुमची शेवटची जी लहान मुलं राहतात ती अगदी घरपोच होईपर्यंत शाळेत राहणं. त्यामुळे थोडासा आम्हाला आईचा सहवास थोडा कमीच मिळाला. पण तिने जे काही कमवलं आहे तिच्या शिक्षणातनं म्हणा किंवा तिच्या शिक्षण देण्याच्या पद्धतीतनं म्हणा, त्यामुळे शाळा हेच तिचं जीवन झालं. त्यामुळे घरी येऊन काहीतरी करणं हा पार्ट नंतरचा होता, पण शाळा हेच तिचं मुख्य घर होतं आणि त्यातच ती खूप रममाण असून तिथेच ती खूप आनंदी राहायची आणि तिच्या आनंदातच आमचा आनंद होता. परुळेकरबाईंचा आवाजही सुंदर आहे. नृत्य, नाट्य, अभिनय या सगळ्यांची त्यांना आवड आहे आणि ही आवड त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करण्याचं आणि त्यांच्यामधील सुप्त गुण ओळखून त्यांना चालना देण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्यामध्ये एक शांत, संयमी असं व्यक्तिमत्व आहे ते आणि मनमिळावू आहे आणि त्यामुळं शाळेतील सर्व शिक्षकांना एका घट्ट नात्याची वीण त्यांनी बांधून ठेवलेली आहे, बंधुभावाची. आणि त्यामुळं आमच्या शाळेमध्ये एक चांगलं वातावरण आहे. सहकार्याचं वातावरण जे आहे ते निर्माण करण्यामध्ये परुळेकरबाईंचा अतिशय महत्त्वाचा वाटा आहे आणि त्यामुळे आमच्या शाळेला त्या एक आधारस्तंभच आहेत. मॅडम ग्रामीण भागातील असून प्रत्येक मुलांना त्यांनी मनापासून शिकवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी प्रत्येक मुलाला आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे वागणूक दिली. त्यांचं आणि माझा अगदी पालक नव्हे तर गुरुप्रमाणे नातं झालं होतं. त्यांच्याविषयी म्हणजे असं लांबच्या असं वाटत नव्हतं, ते अगदी जवळच्या आई तुल्य अशा मला भासतात आणि त्यांनी मला प्रत्येक वेळी मार्गदर्शन करण्याच्या माझ्या अडचणींना किंवा मी जर काही विचारलं तर त्यांनी मला सांगण्याचा प्रयत्न केला. संपूर्णपणे शैक्षणिक कार्याला वाहून घेतलेलं असं व्यक्तिमत्व, मुलांमध्ये रमणाऱ्या शिक्षिका आणि त्याचप्रमाणे संपूर्ण शाळेतील जो शिक्षक स्टाफ आहे त्या स्टाफला एकत्रित घेऊन जाणाऱ्या शिक्षिका म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे. कारण त्या कधीही मुलांमध्ये एक शिक्षिका म्हणून राहिल्या नाही तर त्यांच्याच घरातला एक सदस्य म्हणून अगदी त्यांच्या लेवलला त्यांच्यामध्ये बसून त्या कधीही खुर्चीवरतीच बसलेल्या आम्हाला दिसल्या नाही. सतत क्रियाशील राहिल्या आणि त्यांना प्रोत्साहन देत राहिल्या, त्यांच्या घरच्या अडचणी समजून घेत राहिल्या.
त्यांचं महत्त्वाचं आणि अतिशय प्रेमळ, मुलांना जीव लावून किंवा म्हणजे शिक्षक कसा असावा हे त्यांच्याकडून शिकावं. आणि या त्यांच्या कामाबद्दल म्हणजे मला मुख्याध्यापक म्हणून त्यांच्यामुळे मी शाळेमध्ये अतिशय बिनधास्त असायचे, कारण त्या वेळेवर शाळेत येणार. मला काळजी नसायची की कधी शाळा कोण उघडेल, मुलं आली तर काय होतील, या कोणत्याही गोष्टीची मला काळजी नव्हती. आणि या सगळ्या त्यांच्या उत्तम सहकार्याबद्दल मी खूप खुश आहे आणि खूप आनंदी आहे. संपूर्ण शाळेला एका आईप्रमाणे त्यांनी सांभाळलं होतं. आम्हालाही मी त्यांच्याच वयाची आहे, परंतु एका बहिणीप्रमाणे त्यांनी मला मदत केली. आणखीन या त्यांच्या सहकार्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देते. चिन्मय आणि तन्मय अशी 2 मुलं, परंतु त्यांच्याही पेक्षा आपल्या शाळेतल्या मुलांची अतिशय काळजी घेणाऱ्या आणि त्यांना सर्वाधिक वेळ देणाऱ्या या विद्यार्थीप्रिय शिक्षिका. आपल्या कर्तव्याशी एखादी व्यक्ती किती एकरूप असते याचं हे अत्यंत मूर्तिमंत उदाहरण. त्यांचे पती हेमंत परुळेकर हे सामाजिक कार्यकर्ते, लोकांच्या अडीअडचणींना धावून जाणारे व्यक्तिमत्व, परंतु त्यांनाही आपल्या अर्धांगिणीच्या या कार्याचा अभिमान आहे. खऱ्या अर्थानं जर माझी पत्नी म्हणून सांगतो असं नाही, पण अश्विनी हेमंत परुळेकर ही फक्त शाळा, मुलं आणि आपण, घर हे त्यांचं दुय्यम स्थान आहे तिने स्वतः मानलेलं. कारण घरात राहण्यापेक्षा, घराचं काही काम करण्यापेक्षा शाळा ही आपली प्रथम आणि प्राधान्याने प्रथम क्रमांक तिने शाळेला दिलेला आहे. आणि आयुष्यातील ती 36 वर्ष आणि 4 महिने तिने या शाळेसाठी दिलेलं आहे. अतिशय आनंद होतो आहे की गेल्या 36 वर्षात तिने जे काम काय केलं त्या कामाची पोच आज तिच्या निरोप समारंभाच्या रूपानं मी इथे पाहिलेली आहे. त्यामुळे मी ते समाधानी. प्रसंग भरपूर आले, कारण ज्यावेळी माझं लग्न झालं ना, ते लग्न झालं त्याच दिवशी आमच्या घरामध्ये कार्य होतं, कारण माझे 2 भाऊ त्या आठवड्यातच गेलेले होते. आणि 5 तारीख आमच्या लग्नाची होती आणि 5 तारीखला लग्न होऊ शकलं नाही, कारण त्याच दिवशी आमच्या घरामध्ये दोन्ही भावांचं 12वाचं कार्य होतं. त्यामुळे आम्ही ते लग्न कॅन्सल केलं आणि मग 8 दिवसांनी लग्न आम्ही ते पुढे केलं. परंतु ईश्वराच्या कृपेने एक मनामध्ये जी जिद्द होती की आपलं कार्य आपल्याला पुढे न्यायचं आहे, मग शिक्षण क्षेत्रात असलेलं कार्य तिने पुढं नेलं. आणि माझ्या मनामध्ये मी जे समाजसेवेचं काम होतं, समाजसेवेचं कार्य होतं, राजकारणाचं काम होतं, ते सर्वसाधारणपणे मला जे शक्य झालं त्या पद्धतीने मी ते केलेलं आहे. त्यामध्ये मी समाधानी आहे. जी आयुष्यातली 58 वर्ष ही अगदी धक्काधक्कीच्या जीवनात कुठलीही गोष्ट मिळवायची झाली तरी संघर्षाशिवाय आम्हाला मिळालेली नाही. कुठलीही गोष्ट एवन ती संघर्षच करावा लागलेला आहे, भांडणं करावी लागलेली आहे, त्यांनी संघर्ष करून मी मिळवलेले आहे. उर्वरित आयुष्य हे आम्हाला शांत, सुख, समाधानाने जगायचं आहे. समाजसेवेचं व्रत हे आहेच, पण जेवढा कालावधी गेल्या 37 वर्षाच्या समाजसेवेमध्ये आम्ही घालवला, त्या कालावधीचा विचारविनिमय करता पुढील जो कालावधी आहे तो कालावधी आपलं कुटुंब आणि आपल्या रक्तामध्ये असलेले समाजसेवेचे गुण, गोरगरिबांना मदत करणे ही जेवढी शक्य होईल तेवढी करणार आणि आपलं आयुष्य सुखासमाधानात आनंदात जगायचं असं आम्ही ठरवलेलं आहे. भविष्यात दुसरं कुठलंही काम, इवन कुठला तरी एक पैसे मिळवण्याचं साधन, कुठलं तरी एक उद्योग व्याप करण्याचं साधन, हे कुठलंही करणार नाही. आम्ही ईश्वराच्या कृपेने जे केलं ते संपलं. आजपर्यंत ते थांबवलं आहे, म्हणजे आत्ता थांबवणार ते केलेलं आहे. आता यापुढे सुंदरपैकी जीवन जगायचं, शांत जीवन जगायचं आणि आपल्या कुटुंबाकडे लक्ष द्यायचं. एखाद्या कुटुंबाची आई असते, मात्र अश्विनी हेमंत परुळेकर या अवघ्या शाळेच्याच आई बनल्या. प्रत्येक मुलाची वैयक्तिक काळजी घेणं, त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष देणं, त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं या संपूर्ण बाबींवर त्यांनी अत्यंत आपुलकीनं लक्ष दिलं. इतकंच नव्हे तर शाळेच्या वेळेपूर्वी त्या अगोदर हजर राहून इतर कामांमध्ये लक्ष घालायच्या. शाळा हेच त्यांच्यासाठी पहिलं घर होतं. अशा मातेसमान शिक्षिका असतील तर गुरु आणि शिष्याचं नातं हे आयुष्याचे घट्ट वीण बनून जातं. माझा जन्म वराड गावात, मालवण तालुक्यातल्या वराड गावात 3/4/1965 रोजी झाला. माझं सगळं बालपणीचं शिक्षण हे वराड नंबर 1 शाळेत झालं. त्यानंतर माझं हायस्कूलचं शिक्षण हिराबाई भास्कर वरसकर विद्यामंदिर वराड येथे झालं. त्यानंतर
माझं डी एडचं शिक्षण सुटो अवी मालवण येथे झालं. नंतर मला 24/12/1987 रोजी बुरंबावडे शाळेवर मी दाखल झाले. तिथे मी 6 वर्ष सेवा करून बुरंबावड्यातून माझी बदली वराड शाळेत झाली. तर वराड शाळेत मी एक माजी विद्यार्थी, एक शिक्षिका आणि एक ग्रामस्थ अशा तिहेरी भूमिकेतून काम केलं. वराडमध्ये वरसकर प्रतिष्ठानमार्फत सांस्कृतिक स्पर्धा व्हायच्या. त्या स्पर्धेत सतत 6 वर्ष माझी शाळा मी 1 नंबरला आणली. तिथून माझी विनंती बदली माईन नंबर 1 शाळेत झाली. माईन हे तसं खेडेगावच, परंतु मी शाळेत गेल्यावर 9:30 वाजता शाळा भरायची. अप्रगत मुलांना 9:30 पासूनच मी मार्गदर्शन करायची. त्यामुळे ओटवच्या बाई म्हणून मी तिथे प्रसिद्ध झाले. मायनातली मुलं 7वीपर्यंत शिक्षण घेऊन शाळा सोडायची. आता ती मुलं 12वीपर्यंत शिकत होती. नंतर तिथून माझी बदली कणकवली क्रमांक 3 या शाळेत झाली. तिथेसुद्धा आज 11 वर्ष 10 महिने मला झालेले आहेत. इथली पण मुलं जिल्ह्यापर्यंत समूह नृत्य, समूहगीत या स्पर्धेत आम्ही नेली आहे. इथल्या शिक्षकांचा मला खूप सहकार्य मिळालं. त्यानंतर माझे पती श्रीयुत हेमंत रामचंद्र परुळेकर हे ओटवगावचे सरपंच आहेत. त्यांचाही या कार्यासाठी मला मोठा पाठिंबा आहे. मला माझ्या मिस्टरांनी कधीही विचारलं नाही की तुझं 9 वाजता शाळेत काय आहे. मी 9 वाजले की शाळेत यायला बाहेर पडणार आणि शाळा सुटल्यावर कधीही घरी गेले तरी तुझं अजून कुठे होतीस हा प्रश्न मला विचारलेला नाही. तसंच शाळेसाठी कधीही मी मुलांच्या कोणत्याही परीक्षेचे पैसे घेतले नाही. माझे मिस्टर मला नेहमी म्हणायचे, आपण जे काय कमवतो त्यातला पावभाग तरी समाजासाठी खर्च करायचा. आज मी बाहेर पडताना ही जी मुलं तुम्हाला रडताना दिसली, पालक रडताना दिसलं, याचं असं कारण आहे की या मुलांकडून मी कधीही, आता सेतू अभ्यास होता 1000-2000चे आम्ही झेरॉक्स मारले, पण कधीही कुठच्याही प्रश्नपत्रिकेचा पैसा घेतलेला नाही. मुलांना पेन्सिल नाही, दप्तर नाही, कोणाला काय नाही हे हेरून मी त्यांना माझ्या पद्धतीने मदत केलेली आहेत. पालकांनीही मला भरपूर सहकार्य केलं. म्हणून आज हे पालक मी न बोलवतासुद्धा माजी विद्यार्थी पालक आले आणि भावनाविवश झाले. प्रत्येक विद्यार्थ्याला मी ओळखायची की तो त्या विद्यार्थ्याच्या घरची परिस्थिती काय आहे, त्याचे वडील काय करतात, आई काय करते, तो विद्यार्थी कोणत्या परिस्थितीतून आला हे मला माहीत असायचं. त्यामुळे तशाच वातावरणात मी त्यांना वाढवायची. माझ्याबरोबर आलेली मुलं मी त्यांना ओरडायची, पण ओरडल्यावर त्यांना सांगायची की बाळा हे तू चुकलास म्हणून तुला ओरडलं, हां बरं. त्यांना परत तेवढ्याच मायेने जवळ घ्यायची. त्यामुळे त्या मुलांना मम्मी आईच वाटायचे. त्यांच्याकडे कोणाकडे डबा नसला, ती मुलं जेवायला बसल्याशिवाय मी कधीच जेवले नाही. त्यांच्या डब्यात काय नसेल, एखाद्याकडे भाजी नसलं तर माझ्या डब्यातली मी भाजी त्याला द्यायची, चपाती द्यायची. मग ती मुलं दररोज डबा आणायची आपल्या मॅडम उपाशी राहतील म्हणून. त्यांना गणवेश नसला, त्यांना पेन्सिल नसली, कोणतीही गोष्ट त्यांना मी कधी माझी मुलं म्हणूनच समजले आणि त्यांनीही मला तेवढंच प्रेम दिलं. मी फळ्यावर लिहायला लागले की माझं डोपर सुजलेलं आहे त्यांना माहिती होतं. मी खाली वाकल्यावर ती पोरं ओरड मारायची. माझं डोपर दुखायच्या अगोदर ती मुलं सांगायची, मॅडम खाली वाकू नका, तुमचं डोपर दुखेल आणि मला वाईट वाटेल, म्हणून साहेब येतील, आमच्या मॅडमना ओरडतील, म्हणून ती मुलं आधीच अभ्यास सगळा पूर्ण करून ठेवायची. पहिल्यांदा म्हणजे मी माझ्या ओटव गावी जाणार. गावातलं घर बंद ठेवलेलं आहे. तिथे फक्त वस्तीवाल्या गाड्या येतात आणि ड्रायव्हर कंडक्टर झोपतात. बाकी घर बंद आहे. त्याआधी घरी जाणार आहे आणि महिनाभर घरात राहणार आहे. त्यानंतर मी ठरवेन की ओटवात कार्य करायचं की कणकवलीला यायचं आणि कणकवलीत. पण मी मुलांना सोडून दुसऱ्या क्षेत्रात काही काम करू शकत नाही. मी काय केलं तर ते मुलांसाठीच करेन आणि तेच काम मला आवडतं. इतर कामात मला इंटरेस्ट नाही. ही सद्गुरू भालचंद्र महाराज विद्यालय ही जी माझी शाळा आहे ती खरंच उपक्रमशील शाळा आहे. या शाळेतला प्रत्येक शिक्षक जीव ओतून काम करतो. पालकांनी इंग्रजी मीडियममध्ये मुलांना दाखल न करता या माझ्या शाळेत मुलांना दाखल करावं. प्रत्येक शिक्षक आपल्या मुलाप्रमाणे इथल्या विद्यार्थ्याची काळजी घेतो. केवळ परुळेकर मॅडम नव्हे तर हेमंत परुळेकर आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब या शाळेला वाहिलेलं आहे. नव्या पिढीला एका सुसंस्कारित मार्गानं घडवणं, वाढवणं यासारखं पुण्याईचं दुसरं कुठलंच काम नाही.
जगातील सर्वात श्रेष्ठ ताकद कोणती असेल तर ती आहे फक्त आणि फक्त आईची माया. हीच माया अश्विनी हेमंत परुळेकर यांनी आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना दिली. उद्या जेव्हा ही मुलं आपापल्या क्षेत्रात उत्तुंग झेप घेतील तेव्हा त्यांच्या पंखात आणि श्वासात असेल ते फक्त एकच नाव, ते म्हणजे त्यांना घडवणाऱ्या त्यांच्या आई अश्विनी हेमंत परुळेकर.